तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा सिंधुदुर्गतर्फे जादूटोणा विरोधी कायदा या विषयावरती प्रात्यक्षिकांसह व्याख्यान तळेबाजार येथील महात्मा गांधी विद्यामंदिर येथे करण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासनाने डिसेंबर 2013मध्ये महाराष्ट्र नरबळी आणि इतर अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध करणारा कायदा म्हणजेच जादूटोणा विरोधी कायदा संमत केला. मात्र त्याचा म्हणावा तसा प्रसार व प्रचार झाला नसल्यामुळे अखिल भारतीय अनिसचे संस्थापक प्राध्यापक श्याम मानव यांच्या मार्गदर्शनाखाली देशभर या कायद्याची जनजागृती करण्यात येत आहे. जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत येणाऱ्या 12 कलमांचं मार्गदर्शन व त्यावरती आधारित छोटे प्रयोग प्रात्यक्षिकांचं आयोजन अनिसचे जिल्हा सरचिटणीस विजय चौकेकर, जिल्हा संघटक समीर साळकर यांनी केलं होतं. आपण छोटा होऊन तिथं आपण प्रात्यक्षिक बघूया. प्रात्यक्षिक बघताना मी सांगितलं वनगाईचं तूप हे पण महाग असतं जास्त, आणि हे वनगाईचं तूप तिथं समोर त्या जोडप्याला घरच्या माणसाला यजमानीमध्ये त्याला बसवलं जातं. अशा प्रकारे यज्ञ करत असताना त्याच्यावरती काय त्याचा मंत्र आहे तो टाकला, त्याच्यावरती समीरा सोडली आहे. समीरा म्हणजे आता त्याच्यावरती धडपडम फडफडम स्वाहा अशा प्रकारे त्याच्यावरती धडपडम फडफडम स्वाहा धडपडम फडफडम स्वाहा अशा प्रकारे मंत्र म्हणत असताना त्याच्यावरती ते सोडलं जातं. सोडल्या जाण्यानंतर काय होतं, बळेबळाने आपल्याला प्रत्यक्षात धडपडम फडफडम स्वाहा वनगाईचं तूप आणि ग्लिसरीन आता आपल्याला सांगतो. तुम्हाला काय वाटलं असेल याच्यातून? खरोखरच एवढे वस्तू लागतात का? महागड्या लागतात. त्या महाराजांनी काय केलं असेल की 7 कांद्याची पावडर नसून पोटॅशियम परमॅंगनेट आपल्या प्रयोगशाळेमध्ये आपल्या शाळेमध्ये मिळतं. पोटॅशियम परमॅंगनेट हे त्यांनी खाली लपवलं जातं आणि त्यावरती वनगाईचं तूप म्हणून आपल्याला सांगितलं. वनगाईचं तूप हे पण सगळ्या घडत असतं. तळेबाजार शिक्षण प्रसारक संस्था तळेबाजार या संस्थेचं महात्मा गांधी विद्यामंदिर या विद्यामंदिरमध्ये सन्माननीय या प्रशालेचे मुख्याध्यापक भोगळे सर यांच्या सहमतीने या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं दिनांक 22/7/2023 रोजी अंधश्रद्धा निर्मूलनासंदर्भात प्रबोधनाचा कार्यक्रम या प्रशालेत आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी खास या समितीचे सरचिटणीस विजय चौकेकर आणि कोषाध्यक्ष अनिल चव्हाण उपस्थित होते आणि या संस्थेचे चेअरमन खजिनदार सन्माननीय संतोष वरेरकर यांनी देखील सहकार्य केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील अगदी गावागावामध्ये अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणात माजलेली आहे आणि ही अंधश्रद्धा दूर होण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज बरेच वर्ष सन्माननीय विजय चौकेकर आणि त्यांच्याबरोबरची असणारी टीम ही कार्य करत आहे. हे कार्य करत असताना कुठल्याही प्रकारे शासनाचं मानधन किंवा कुठल्याही संस्थेकडे कार्यक्रम करताना कुठल्याही प्रकारचं मानधन घेऊन न घेता मोफत हे कार्यक्रम या ठिकाणी जनजागृतीचे प्रबोधनाचे कार्यक्रम आपण आखत असतो. या कार्यक्रमामध्ये वेगवेगळे प्रयोग करून लोकांमधील अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न केला जात असतो. मी अजित कांबळे माजी पंचायत समिती सदस्य यांच्या कार्याला प्रभावित होऊन छोटासा खारीचा वाटा समाजासाठी उचलावा या हेतूने या संस्थेमध्ये नवीनच
मी जॉईन झालो आहे. आणि हे जॉईन होत असताना आपल्या देवगड तालुक्यामध्ये आपल्या जनतेला चांगल्या मार्गाला आणण्यासाठी तळेबाजार या हायस्कूलमध्ये आपण आज हा अंधश्रद्धा निर्मूलनाचा कार्यक्रम, प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. लोकांमध्ये जागृती निर्माण करून जी लोक अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन करोडो रुपये आपले गमावत असतात, संसार वाऱ्यावर त्यांचे जात असतात, अशा लोकांना कुठेतरी या प्रवाहातून बाहेर काढण्यासाठी हे कार्य मोलाचं आहे. जसं या भारतवर्षामध्ये साधू संतांनी कार्य करून लोकांच्या मनातील अंधश्रद्धा दूर करून श्रद्धेकडे लोकांना प्रभावित केलं, तशा प्रकारेच हा छोटासा प्रयत्न या समितीच्या मार्फत चाललेला आहे. मी आजच्या या दिवसापासून या समितीला वाहून घेतो. असं या निमित्तानं या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम माझ्या बांधवांसाठी ही न्यूज या ठिकाणी देत आहे. सिंधुदुर्गातील सर्व माझ्या जनतेला मी आवाहन करतो, कृपया तुमची बुद्धी चिकसत ठेवा, कुठेही वाईट प्रवृत्तीकडे वळू नका, आपलं भलं करण्यासाठी श्रद्धा करा. आणि ही समिती कुठल्याही देवाधर्माच्या बद्दल विरोध करत नाही, तर एक समाजात असणाऱ्या अनिष्ट रूढी परंपरा याविरुद्ध ही चळवळ आहे. या निमित्तानं या चळवळीमध्ये मला असं बळ मिळेल अशी अपेक्षा करून या ठिकाणी थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.